माझ्या बंधू आणि भगिनींनो आणि सज्जनांनो, आज मी तुम्हाला श्री शिवलीलामृत अध्याय 9 याचे पठण करणार आहे. श्री गणेशाय नमः. जेथे शिवनाम घोष निरंतर, तेथे कैचे जन्म मरण संसार. तिन्ही काळी काळ जिंकिला समग्र, शिव शिव छंदे करुनिया. पाप जळावया निश्चिंती, शिवनामी आहे ज्याची आसक्ती. त्यासी नाही पुनरावृत्ती, तो केवळ शिवरूप. जैसे प्राणियाचे चित्त, विषयी गुंतले अत्यंत. तैसे शिवनामी होतारत, तरी बंधन कैचे तया. धन इच्छा धरुनी चित्ती, धनाढ्याची करीती स्तुती. तैसे शिवनामी प्रवर्तती, तरी जन्म मरण कैचे तया. राजभंडारीचे धन, साधावया करीती यज्ञ. तैसे शिवचरणी जडले मन, तरी संकट विघ्न कैचे तया. धन्य ते शिवध्यानी रत, येची विषयी कथा अद्भुत. नैमिषारण्य सांगत, सुत शौनकादिकां प्रती. नामदेव नामे महाज्ञानी, शिवध्यानी रत विचरे काननी. एकाकी निर्माय शांत दांतजनी, त्रिविध भेद रहित जो. दिशा जयाचे अंबर, भस्म चर्तित दिगंबर. निराहार निरंतर, एकलाची हिंड तसे. काय करावे कोठे जावे, काय घेऊनी काय तजावे. विश्वविशिवमय आघवे, खेद मोह भेद नाही. अक्रोध वैराग्य इंद्रिय दमन, क्षमा दया कृपा समान. निर्लोभ दाता भय शोक मान, कालत्रयी न धरीच. गृहापत्य दारावर्जित, कोणी एक परिग्रह नाही सत्य. काया वाचा मनोदंडयुक्त, मौनी न बोले इतरांसी. ज्ञानचरा शिवस्मरण, त्या विण नेण्याची भाषण. या नाव बोलिजे मौन, भेदाभेद रहित जो. सर्वांच्या अनुग्रहास्तव, ते स्वरूप धरोनी विचरे शिव. जड जीव तारावया सर्व, विचरे सृष्टी स्वइच्छे. कार्याकार्य सारुनी कारण, आत्मस्वरूपी पावला समाधान. देहत्रय रहित विधी निषेधहीन, प्रवृत्ती निवृत्ती वेगळा. निरंकुश जो निस्संग, जैसा ब्रह्मारण्य विचरे मातंग. तयाची रीती अभंग, वेदशास्त्रे वर्णिती. तो स्वरूपी सदा समाधिस्थ, गगन तेही अंगासी रुतत. म्हणून तेही परते सारित, हे तू दुष्टान वर्जित जो. तेने तेजाचे दाहकत्व जाळिले, उर्वीचे कठिणत्व मोडिले. चंचलत्व हिरोनी घेतले, प्रभंजनाचे तेणे पै. आर्दव निरसोन, धुवोनी शुद्ध केले जीवन. एवं पिंड ब्रह्मांड जाळून, भस्म अंगी चर्चिले. ऐसा तो अमूर्ता मूर्त, केवळ शुक्र की जड भरत. कौचारण्य विचरत, सर्वही देखत शिवरूप. तो एक ब्रह्मराक्षस धावत, महाभयानक शरीर अद्भुत. कपाळी शेंदूर जिव्हा तळलळित, भयानक मुखाबाहेरी. खदिरांगार तैसे नेत्र, बहुत जीव भक्षिले अपरिमित. क्षुधित तृषित पापी कृपार्थ, अकस्मात पातला. महाहिंसक सर्वभक्षक, तेणे वामदेव देखिला पुण्यश्लोक. धावोनिया एकाएक, कंठी घालित मिठी त्याच्या.
लोह परिसासी झगडता पूर्ण, तत्काळ होय दिव्य सुवर्ण. तेवी त्याच्या अंगस्पर्शे करून, मती पालटली तयाची. वाघ देवांगीचे भस्म, त्याच्या अंगी लाविले उत्तम. सत्ववृत्ती झाली परम, असुर भाव पलटला. आपुल्या अंगी झगटोन, उद्धरीला पिशी ताशन. हे त्यासी नाहीच भान, समाधीस्त सर्वदा. नेणे सुख दुःख शीतोष्ण, लोक निंदिती की वंदिती पूर्ण. शरीरी भोग की रोग दारुण, हे नेणे कदा तो. मी हिंडतो देशी की विदेशी, हेही स्मरण नाही त्यासी. तो ब्रह्मानंद सौख्य राशी, विधी निषेधी स्पर्शेना. ऐसा तो योगींद्र निस्सीम, त्याच्या अंगस्पर्शे पापे झाली भस्म. दिव्य रूप होनी सप्रेम, चरणी लागला तयाच्या. सहस्त्र जन्मीचे झाले ज्ञान, त्यासी आठव झाला संपूर्ण. मानसरोवरी उदकपान, करिता काक हंस होय. की हाटक नदी तिरी देख, पडता पाषाण काष्टादिक. दिव्य कार्त स्वर होय सुरेख, तेवी राक्षस पै झाला. की करिता सुधार सपान, तेथे सहजची आले देवपण. की शशी किरण स्पर्शे करून, द्रव्य जैसा चंद्रकांत. की रवी उगवता निशेष, निशासरे प्रकटे प्रकाश. तैसा उद्धरला राक्षस, स्तवन करी तयाचे. म्हणे गुरुवर्या ऐक पूर्ण, मी तव दर्शने झालो पावन. तुझसी करिता संभाषण, वाटते पावेन शिवपदा. मज सहस्त्र जन्मीचे झाले ज्ञान, परी 25 जन्मापासून. पापे घडली जी दारुण, ती अनुक्रमे सांगतो. पूर्वी मी राजा दुर्जय, यौवन मते अति निर्दय. परम दुराचारी होय, ब्राह्मण प्रजा पीडित. प्रजेसी नित्य करी मार, आवडे तैसा विचारे स्वेच्छार. वेद पुराण शास्त्र कैसे आहे मी नेणे. स्वप्नीही नेणे कदा धर्म, ब्रह्महत्यादी पापे केली परम. नारी अपूर्व आणुनी उत्तम, नित्य नूतन भोगी मी. ऐसा स्त्रिया असंख्य भोगुन, बंदी घालून केले रक्षण. सर्व देश धुंडोन, स्त्रिया नूतन आणवी. एकदा भोग देऊन, दुसऱ्याने तिचे न पाहावे वदन. त्या बंदी रडती आकृंदून, शाप देती मज लागी. विप्र पळाले राज्यातून, पट्टणे ग्रामे खटके जाण. तीही धुंडून, स्त्रिया धरून आणल्या. भोगिल्या 3 शते द्विजनारी, 4 शते क्षत्रिय कुमारी. वैश्य स्त्रिया सुंदरी, 10 शते भोगिल्या. शूद्रांच्या सहस्त्र ललना, चांडाळ नारी 4 शते जाणा. त्यावरी अपवित्र मांग कन्या, सहस्त्रेक भोगिल्या. चर्मक कन्या 5 शत, रजकांच्या 4 शते गणित. वारांगना असंख्यात, मिती नाही तयाते. 5 शते महारिणी, तितुक्याच वृषली नितंबिनी. या वेगळ्या कोणगणी, इतर वर्ण 18. इतुक्या कामिनी भोगुन, तृप्त नवे कदा मन. नित्य करी मद्यपान, अभक्ष्य तितुके भक्षिले. ऐसे भोगिता पाप भोग, मज लागला क्षय रोग. मृत्यू पावलो सवेग, कृतांत दूत धरुनी नेती. यमपुरीचे दुःख अपार, भोगिते म्या अति दुस्तर. तप्त ताम्र भूमी तीवर, मज लागी चालविले. लोहस्तंभ तप्त करून, त्यासी नेऊनी देव विती अलिंगन. माझे घोर कर्म जाणून, असी पत्रवनी हिंडविती. कढईत तेल झाले तप्त, त्यात नेऊनी बुडवित. तोंडी घालिती नरकमुत, पाप बहुत जाणुनी. महाक्षार कटुरस आणुनी,
मुखी घालिती पासले पाडोनी, तीक्ष्ण चंचूचे गृध्र येऊनी, नेत्र फोडिती एकसरे, शिवपात्री घालुनी शिवविती, करणी तप्त लोहदंड दडविती, अहो तेथेची जातणी किती, सांगू आता गुरुवर्या, तेथे रक्तकुंड रेतकुंड दारुण, त्यात पचविती कित्येक दिन, मास तोडिती सांडचे करून, वरी शिंपिती क्षरोदक, जिव्हा नाशिका आणि कर्ण, तीक्ष्ण शस्त्रे टाकिती छेदून, हस्तपाद खंडून, पोट फाडिती क्रूर शस्त्रे, अंगाचा काढती भाता, तप्त शस्त्रे रोविती माथा, शिश्र शेदुनी गुदद्वारी अवचिता, तप्त अर्गळा घालिती, सर्वांगासी टिपर्य लावून, सर्वेची करीती पाशबंधन, पुष्टीकडे वाकवून, चरणी ग्रीवा बांधिती, बोटी बोटी सुया रोवून, पाषाणे ऋषण करती चूर्ण, हस्तपायी आणून पाषाण बेडी घालिती, सहस्त्र वर्षे न लगे अंत, एशिया नरकी बुडवित, एक योनी पाडिती दात, पाश घालिती ग्रीवेसी, आपली विष्टामूत्र बळेच बक्षिविती यमदूत, सेवेची अंगाचे तुकडे पाडित, दोष अमित जाणुनी, श्याम शबल श्वान लावून, चरचरा टाकीती फाडून, एक शिररास्थी काढिती ओढून, एक मास उकरिती, लोहा गरा उष्ण तीव्र, पृष्टी हृदयी करती मार, उखळी घालुनी सत्वर, लोह तप्त मुसळे चेचिती, तीक्ष्ण औषधीचे रस आणिती, नाशिकद्वारे आत ओतिती, सेवेची ऋषिक कुपी टाकिती, बहुत विपत्ती भोगिल्या, ज्यांचे विष परम दुर्धर, ऐसे अंगासी दासविती विखार, अग्निशिका लावणी सत्वर, हे शरीर भाजिले, अंतरिक्ष असी धारे पैसवून, पायी बांधिती जड पाषाण, सर्वेची पर्वतावरी नेऊन, ढकलून देती निर्दयपणे, आतडी काढून निश्चिती, ज्याची ज्याच कडून भक्षविती, ऊर्ध्व नेऊनी टांगती, आपटिती क्रोधभरे, लोहकंटकी उभे करून, करती इंगळाचे अंथरुण, मस्तकी घालून या पाषाण, फोडून टाकिती मस्तक, लौह चणक करुनी तप्त, खाखा म्हणून दूत मारित, ओष्ट धरुनी फाडित, तप्त सड्या नाकी खोविती, उफराटे टांगून, ग्रीवेसी बांधुनी थोर पाषाण, रिस व्याघ्राधिक आणून, विदारिती त्या हाती, गजपदाखाली चूर्ण, करविती तप्त नीरप्राशन, अष्टांगे गर्वतून, वेगळाली टाकिती, भयानक भूते भेड साविती, लिंग छेदुनी खा म्हणती, सांधे ठाई ठाई मोडिती, तीक्ष्ण शस्त्रे करुनिया, भूमीत रोनिया शरीर, करीती बहुत शरमार, सर्वेची शूळ परमतीव्र, त्यावरी पालथे घालिती, वरी मारिती मुसळ धाये, मग पाषाण बांधुनी लवलाहे, नरक पावित टाकिती पाहे, अंत न लागे उतरता, काचा शिसे यांचा रस करून, बळेची करविती प्राशन, तेथे जात नाही कदा प्राण, यातना दारुण भोगिता, ऐसा 3 सहस्त्र वर्षे पर्यंत, नरक यातना भोगिल्या बहुत, त्यावरी मज ढकलोनी देत, व्याघ्र जन्म पावलो, दुसरे जन्मी झालो अजगर, तिसरे जन्मी वृक भयंकर, चौथे जन्मी सुकर, सरडा झालो 5वा, 6वे जन्मी सारमेय सबळ, 7वे जन्मी शृंगाल, 8व्याने गवय विशाळ, गुरुवर्या मी झालो, 9वे जन्मी मर्कट प्रसिद्ध, 10वे जन्मी झालो गर्दभ निषिद्ध, त्यावरी नकुळ मग वायस विविध, 13वे जन्मी बक झालो, 14वे जन्मी वन कुक्कुट,
त्यावरी गिद झालो पापिष्ट, मग मर्जार योनी दुष्ट, मंडूक त्यावरी जाण पहा. 18वे जन्मी झालो कुर्म, त्यावरी मत्स्य झालो दुर्गम, सेवेची पावलो मुषक जन्म, उलुक त्यावरी झालो मी. 22वे जन्मी वनद्विररध, त्यावरी उष्ट्र जन्म प्रसिद्ध, मग दुरात्मा निषाद, अंतराक्षस जन्मलो. सहस्त्रजन्मीचे ज्ञान झाले स्वामी मज पूर्ण, तव दर्शनाच्या प्रतापे करून पावन झालो स्वामिया. गंगा स्नाने जळे पाप, अत्री नंदन हरिताप, सुरू तरु दैन्य अनुप, हरित दर्शने करुनिया. पाप ताप आणि दैन्य संत समागमे जाय जळून, यावरी वामदेव योगींद्र वचन, बोलता झाला ते धवा. एक विप्र होता महा अमंगळ, शूद्र स्त्रियेशी रतला बहुत काळ, तिच्या भ्रतारे साधुनी वेळ, जीवे मारिले तुई जाते. ग्रामाबाहेर टाकिले प्रेत, कोणी संस्कार न करीत, तो यमदूती नेला मारित, जाच बहुत भोगीतसे. इकडे शिव सदन उत्तम, त्या पुढे पिडिले असे भस्म, महाशिवरात्री दिवशी सप्रेम, भक्त पूजना बैसले. त्या भस्मात श्वान सवेग, येऊनी बसले पाहे शिवलिंग, भस्म चर्चित त्याचे अंग, जात मग त्वरेने. पिडिले होते विप्रप्रेत, त्यावरी गेले अकस्मात, गुण पास भस्म लागत, पापरहित झाला तो. तो यमदूती नरकातुनी काढिला, शिवदूती विमानी वाहिला, कैलासास जाओनी राहिला, संहारिला पाप समूह. ऐसे हे पवित्र शिवभूषण, त्याचे न वर्णवे माहिमान, राक्षस पुसे कर जोडून, भस्म महिमा सांगा कैसा. भस्म कोणते उत्तम, शिव भक्तीला लावावे कैसा नेम, त्यावरी वामदेव उत्तम, चरित्र सांगे शिवाचे. मंदरगिरी परम पवित्र, उंच योजने 11 सहस्त्र, त्यावरी एकदा त्रिनेत्र, देवासहित पातला. यक्षगण गंधर्व किन्नर, चारण पिशाच गुह्यक समग्र, देव उपदेव पवित्र, महेशा वेष्टुनी बैसले. मरुद्गण पितृगण समस्त, एकादश रुद्र द्वादशादित्य, अष्टवसु अष्टभैरव सत्य, अष्टदिपाळ पातले. 88 सहस्त्र ऋषीश्वर, 60 सहस्त्र वालखिल्य ब्रह्मपुत्र, पाताळ नाग पृथ्वीचे नृपवर, शंकरावेष्टित बैसले. विष्णू विधी पुरंदर, शिव ध्यान पाहती समग्र, भूतांचे मळे अपार, मंदराचळी मिळाले. सिंदूर वदन वीरभद्र कुमार, 60 कोटी गण समग्र, पुढे विराजे नंदिकेश्वर, दुसरा मानदार शुभ्र दिसे. तेथे आले सनत कुमार, साष्टांग करुनी नमस्कार, तवन करुनी अपार, विभूती धारण विधी पुसती. यावरी बोले जाश्वनीळ, विभूती जाणतेची निर्मळ, शुद्ध करुनी गोमय गोळ, मृत्तिका कण विरहित. ते वाळवणी उत्तम, मग करावे त्याचे भस्म, शुद्ध विभूती मग परम, शिव गायत्रीने मंत्रिजे. आधी अंगुष्टे लाविजे ऊर्ध्व, मग मस्तका भोवते वेष्टीजे शुद्ध, तर्जनी न लाविजे निषिद्ध, कनिष्ठिका वेगळी करी. 2 बोटांनी लाविले भाळी, अंगुठे मध्यरेखा ते जागळी, तैसे त्रिपुंड धारण चंद्रमौळी, सनस कुमारा सांगत. तर्जनी न लाविता सर्वांगी विभूती, त्रिबोटी लाविजे निश्चिती, येणे महात पापे भस्म होती, शिवभूषण प्रसादे. अगम्य अगमन सुरापान, ब्रह्महत्या गोहत्या, अभभक्ष भक्षणा, महत पापाचे पर्वत जाण,
भस्म चर्चिने भस्म होती. ऐसा भस्माचा महिमा वामदेव ब्रह्म राक्षसा सांगे सर्व. विमानाले अपूर्व दिव्य रूप असुर झाला. कैलासाप्रती जाऊन राहिला शिवरूप होऊन. वामदेव पृथ्वी पर्यटन स्वेच्छे करीत चालिला. सत्संगाचा महिमा थोर वामदेवा संगे तरला असुर. भस्मलेपने भाळ नेत्र सदा सुप्रसन्न भक्तांसी. मंत्रतीर्थ द्विजदेव गुरु यज्ञ ज्योतिषी औषधी सर्व. येथे जैसा धरिती भाव सिद्धी तैसी तयासी. पांचाळ देशी नृपनाथ नाम जयाचे सी हे कत. जैसा शुक्रनंदन की तृतीय सुत पृथा देवीचा पुरुषार्थी. मृगयस गेला तो भूपाळ मागे चालत धुरंदळ दळ. शबरांचेही मेळ बहुसाल निगती तया सवे. वनोवनी हिंडता भूपाळक शबर एक परम भाविक. भग्न शिवालय एक गेला त्यात निषाद तो. उन्मळोनी पडले दिव्यलिंग पंचसूत्री रमणीय अभंग. सिंह केतराया ते सवेग दाविता झाला ते धवा. राजा म्हणे लिंग चांगले परी पाहिजे भावे पूजले. उगेची देवार्चन मांडिले दंबे करुनी लवलिकी. लवलिकी मिरवाया थोरपण प्रतिमा ठेविल्या सोज्वळ करून. तेवी कासारे मांडिले दुकान प्रतिमा विक्रय करावया. ब्राह्मण वेश घेऊन शुद्ध यात्रेत हिंडती जैसे मैद. की मार्ग न वाटेत साधू सिद्ध वेश धरुनी बैसले. काळ नेहमी साधू वेश धरून वाटेत बैसला करावया विघ्न. एवं भावे विण देवर्तार्जन व्यर्थ काय दांभिक. शबरासी म्हणे नृप सत्तम तुझ हे लिंग सापडले उत्तम. निषाद म्हणे पूजन क्रम कैसा आहे सांग पा. विनोदे बोले नृपवर पूजेचे आहेत बहुत प्रकार. परी चिताभस्म पवित्र नित्य नूतन आणावे. चित्ताभस्म विण नैवेद्य करू नये समर्पण. हेची मुख्य वर्म जाण शैव लक्षण निष्ठेचे. नृपवचन मानुनी यथार्थ शबरलिंग धरा आणित. शबरीस सांगे वृत्तांत हर्षभरीत ते झाली. सुमुहूर्त शिवलिंग स्थापून दोघे पूजिती एकनिष्ठे करून. चिताभस्म नित्य नूतन आणि ती मिळवून साक्षेपे. एकार्ती होतीची सुंदरी नैवेद्य आणित झडकरी. उभयता जोडल्या करी शिवस्थवनी सादर. ऐसे नित्य करिता पूजन लाटले कित्येक दिन. त्यांची निष्ठा पाहावया पूर्ण केले नवल पंचावदने. ऐसे एकदा घडून आले चित्ताभस्म कोठे न मिळे. शबरे बहुत शोधिले अपार क्रमिले भूमंडळ. परतोनी सदनासी येत शबरीस सांगे वृत्तांत. तेही झाली चिंताक्रांत म्हणे पूजन केवी होय. केले शिवपूजन उत्तम परी न मिळता भस्चिता भस्म. तो शबर भक्तराज परम नैवेद्य शिवासी अर्पिना. शिवदीक्षा परम कठीण निष्ठा पाहे उमारमण. शबरी म्हणे प्रिया लागून मी आपुले भस्म करीते आता. पाक सदनी बैसोन लावणी घेते आता अग्न. ते चित्ताभस्म चर्चून सांब पूजन करावे. मग सुचिरभूत होऊनी शबरी शिव ध्यान स्मरण करी. अग्नी लावणी झडकरी भस्म करी कलेवर. शबर घेऊनी ते भस्म चर्ची सदा शिवासी सप्रेम. परी नैवेद्य आणावया उत्तम दुसरे कोणी नसेची. भोळा चक्रवर्ती उदार तारावया धैर्य पाहे शंकर. आसन घालूनी शबर परम सादर शिवार्चनी. शबरी उत्तम पाक करुनी नित्य येत नैवेद्य घेऊन. शबर एकार्ती करून पूर्वाभ्यासे बोलावित. एकार्ती होताची सदाशिवा त्रुटी न वाजवा नैवेद्य दावावा. विलंब होता महादेवा क्षोभ
अत्यंत पै होय. सर्व अन्याय क्षमा करी शंकर, परी नैवेद्यासी होता उशीर. शोभोनी जातो शिवशंकर, उशीर अणुमात्र सोसेना. शबर आनंदमय शिवार्चनी, स्त्रियेने शरीर जाळले हे नाठवे मनी. म्हणेल नैवेद्य आणि तव पाठीशी घेऊन या. रंभा उर्वशी मेनका सुंदरी, त्याहुनी दिव्य रूप झाली शबरी. चतुर्विध नैवेद्य करी, देत पतीच्या ते धवा. नैवेद्य अर्पुनी शबर, पूजा झाली षडोपचार. दोघे जोडून या कर, स्तवन करी शिवाचे. जय जय अनंत ब्रह्मांड नायका, जय जय शिव माया चक्रचालका. दुर्जन दमना मदनांदका, भवहारका भवानीपते. पूजन झाले संपूर्ण, शबर पाहे स्त्री विलाकुन. अलंकार मांडित सद्गुण, आपणही शिवरूप जाहला. एक नीलकंठ वेगळा करून, शिवभक्त शिव समान. तव आले दिव्य विमान, वाद्य अपार वादिती. येत दिव्य सुमनांचे परिमळ, आश्चर्य करी सिंह केत नृपाळ. विमानी बैसुनी तात्काळ, शिवपद पावली दोघे. राव म्हणे विनोदे करून, म्या सांगितले चित्ता भस्म पूजन. परी धन्य शबराचे निर्वाण, उद्धारुनी गेला कैलासा. धन्य तो शबरी कामिनी, देह समर्पिला शिवार्चनी. एवं एकनिष्ठ देखिल्या वाचुनी, पिनाक पाणी प्रसन्न नवे. सिंह के तासी लागला तोची छंद, सर्वदा शिवभजनाचा वेद. शिवलीलामृत प्रसिद्ध, श्रवण करी सर्वदा. शिवरात्री प्रदोष सोमवार, व्रते आचरे प्रीती नृपवर. शिव प्रीत्यर्थ उद्गार, धने वाटी सत्पात्री. ऐसे करिता शिवभजन, सिंहकेत शिवरूप होऊन. शिवपदी राहिला जाऊन, धन्य भजन निष्ठेचे. शिवलीलामृत मंडपी सुरवाडली, सरत जात श्रीधर वाग्वली. अहळ बहळ पसरली, ब्रह्मानंदे करोनिया. ते छाया सगन अत्यंत, तेथे बैसोत शिवभक्त. प्रेम द्राक्ष फळे पक्व बहुत, सदा सेवोत आदरे. श्रीधर वरदा ब्रह्मानंदा, मृडानी हृदयाब्ज मिलिंदा. कैवल्य पददायक अभेदा, लीला अगाध बोलवी पुढे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परी सोत सज्जन खंड, नवमाध्याय गोडहा. इति नवमोध्याय संपूर्णम. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.